वेलकम बॅक टू लोकमत सखी। केसांची काळजी घेण्यासाठी बाजारातून भारी कॅटेगरीतले आणि उत्तम ब्रँडचे शॅम्पू आपण घरी नेहमी आणत असतो, पण अशा शॅम्पूत जास्त केमिकल्स असल्यामुळे काय होतं तर केसांच्या समस्या कमी होण्याऐवजी त्या वाढलेल्या असतात। हे टाळण्यासाठी बाहेरचे आणि केमिकल्स युक्त शॅम्पू वापरणं सोडून द्यायला हवं। नाही, ह्याचा अर्थ असं नाहीये की केसांना शॅम्पू लावायचाच नाही। आम्हाला असं म्हणायचंय की तुम्ही केसांच्या समस्या सोडवण्यासाठी उपयोगी आणि परिणामकारक शॅम्पू, आयुर्वेदिक शॅम्पू घरी तयार करू शकताय। हो, घरच्या घरी हर्बल आणि औषधी गुणधर्माचे 2 प्रकारचे शॅम्पू तयार करता येऊ शकतात। केस मजबूत करण्यासाठी शिकेकाई रिठा यांचा वापर करून तुम्ही शॅम्पू तयार करू शकताय, तर केसांच्या वाढीसाठी आणि केसांच्या इतर समस्या सोडवण्यासाठी कांद्याच्या सालांचा वापर करून औषधी गुणधर्मांचा शॅम्पू तयार करू शकताय। चला जाणून घेऊयात। शिकेकाई रिठ्याचा शॅम्पू तयार कसा करायचा, तर ते आधी त्याच्यासाठी सामग्री काय काय लागणार आहे ते पाहूयात। याच्यासाठी तुम्हाला 100 ग्रॅम सुका आवळा, 100 ग्रॅम रिठे, 100 ग्रॅम शिकेकाई आणि 100 ग्रॅम मेथी दाणे या गोष्टी लागणार आहेत। या घटकांचा वापर शॅम्पू करण्यासाठी करायचा असल्याने या वस्तू नीट कोरड्या म्हणजे ड्राय असतील आणि वाळवलेल्या असतील हे लक्षात असू द्या। या सर्व वस्तू आयुर्वेदिक सामग्रीच्या दुकानात सहज मिळतात। शॅम्पू तयार करण्यासाठी शिकेकाई, रिठे, आवळा आणि मेथी दाणे रात्रभर एका पाण्यात भिजत ठेवा। रात्रभर ते भिजत राहू द्या। दुसऱ्या दिवशी सर्व साहित्य मऊ होईल। सकाळी उठल्यानंतर यात आणखी 1 ग्लास पाणी ॲड करा आणि मग हे मिश्रण मंद आचेवर उकळण्यासाठी ठेवा। नीट मिश्रण उकळू द्या। मिश्रण उकळल्यावरती गॅस बंद करा। मिश्रण थंड होऊ द्या। थंड झालं की एका काचेच्या बाटलीमध्ये हे मिश्रण गाळून घ्या आणि मग केसांवर अप्लाय करून अर्धा तास हे मिश्रण केसांवर तसंच ठेवा आणि मग केस वॉश करा। तुम्ही बॉटलमध्ये टाकून फ्रीजमध्ये सुद्धा हे साठवून ठेवू शकताय। आहे ना एकदम सिंपल। आता दुसरा शॅम्पू आहे तो आहे कांद्याच्या सालांचा शॅम्पू। केस मुळापासून स्वच्छ होण्यासाठी आणि केसांशी निगडीत समस्या सोडवण्यासाठी कांद्याच्या सालांचा शॅम्पू फायदेशीर ठरतो। कांद्याच्या सालांचा शॅम्पू तयार करण्यासाठी 4 ते 5 कांद्याची सालं, 100 ग्रॅम मेथी दाणे, 2 ते 3 चमचे कोरफड जेल, 50 ग्रॅम चहा पावडर, 1 व्हिटॅमिन ई कॅप्सूल एवढी सामग्री तुम्हाला लागणार आहे। कांद्याच्या सालांचा शॅम्पू तयार करण्यासाठी एका भांड्यात कांद्याची सालं, मेथी दाणे, चहा पावडर आणि पाणी हे घालून ते पाणी व्यवस्थित उकळून घ्या। पाणी उकळलं की त्याचा रंग बदलतो। पाण्यात कांद्याच्या सालींचा अर्क उतरतो। पाण्याचा रंग बदलला की गॅस बंद करा। पाणी थंड होऊ द्या। थंड झालेलं पाणी एका बॉटलमध्ये गाळून भरून घ्या। या पाण्यात कोरफडचा गर आणि व्हिटॅमिन ई कॅप्सूल आणि जर तुम्हाला गरज असेल तर बेबी शॅम्पू जे अवेलेबल असतात ते सुद्धा तुम्ही ॲड करू शकता। हे सर्व मिश्रण तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घ्या। झाकण लावून बॉटल 8 ते 10 तास तसंच ठेवा आणि मग शॅम्पू तयार केल्यानंतर 10 तासांनी त्याचा वापर करा। हा शॅम्पू आठवडाभर चांगला राहतो, सो तुम्ही वीकली 2 ते 3 वेळा जर केस वॉश करत असाल तर याचा उपयोग करू शकता। नेक्स्ट वीक तुम्ही नव्या पद्धतीने हा शॅम्पू तयार करू शकता। आता केसांचं नैसर्गिक पोषण होण्यासाठी कांद्याच्या सालांचा शॅम्पू फायदेशीर ठरतो। या शॅम्पूने केसातील कोंड्याची समस्या लवकर दूर होते, केस वाढतात, मजबूत होतात। कांद्याच्या सालांच्या शॅम्पूमधून तुम्हाला व्हिटॅमिन ई, ए आणि क जीवनसत्व हे मिळत राहतं, ज्यामुळे केस खूप जास्त दाट होतात आणि मजबूत होतात। केसांची वाढ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की घरच्या घरी 2 आयुर्वेदिक शॅम्पू कशा पद्धतीने तयार करू शकताय। सोपं होतं ना? नक्कीच मला माहिती आहे की हे सोपं होतं। तुम्ही सुद्धा ते ट्राय करून पहा। या व्हिडिओमध्ये इतकंच। आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। अशाच अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। लोकमत सखीच्या फेसबुक पेजला नक्की लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। सोबतच स्क्रीनवरती लोकमत सखीचा व्हॉट्सॲप नंबर तुम्हाला दिसत असणार आहे, तर त्यावरती तुम्हाला जर काही सांगायचं असेल, विचारायचं असेल, काही सुचवायचं असेल तर तुम्ही त्यावरती मेसेज करू शकताय। पाहत रहा लोकमत सखी।